हेलो एवरीवन, टुडे वी आर गोइंग टू लर्न योर फिफ्थ प्रैक्टिकल सब्जेक्ट दैट इज राफ्टिंग, प्लीडिंग एंड कन्वेंसिंग। दिस सब्जेक्ट इज ऑल्सो टू द 5 ईयर LLB स्टूडेंट, बट द नेम ऑफ द सब्जेक्ट इज प्रैक्टिकल ट्रेनिंग सेकंड। लेट्स सी व्हाट इज मीन बाय ड्राफ्टिंग। ड्राफ्टिंग मीन्स अ लीगल ड्राफ्टिंग इज एन एसेंशियल रिक्वायरमेंट ऑफ लीगल प्रोफेशन। Drafting is an art and a skill which a legal practitioner must possess. Every lawyer therefore should acquire and practice the skill of good drafting. Mastering of legal writing skill takes time and requires practice and experience. The success of a case largely depends on the drafting skill of a lawyer. Draft means what? It means a rough sketch of a writing or document from which the final or fair copy is made. Thus, drafting is the primary stage of writing. Example, will, lease deed, sell deed, mortgage deed, etc. One who drafts a deed is called draftsman. Let's see the significance of the drafting. The draftsman of a document or of pleading has dual responsibility. First is, through his writing he has to accomplish the task for which his services are hired. And second, he has to meet the needs and expectation of his client. For example, while drafting a will, the lawyer has to keep in mind the intention of the testator and also the legal provision which are applicable. Improper drafting can damage the interest of the client or may affect title to immovable property or a movable property. If pleadings are not drafted carefully, it can spoil the case of the litigating party. What is the principle of legal drafting? There are many principles of legal drafting. First is, to generate a good draft, the writing should be concise, clear and complete. A draftsman should be prepared as soon as the necessary information and instruction are sought from the client. The order of the draft should be logical. The language of the draft should be legal. The draftsman should have a good command over the language in which the document is drafted. If you want to make a draft, you should have the deep knowledge of substantive law and procedural law. Example of substantive law, that is company law, transfer of property, contract, succession act, etc. And procedural law means civil procedure code and criminal procedure code. Now we will see an example of draft, that is will. विल मीन्स मृत्यूपत्र किंवा इच्छापत्र। जर तुम्हाला एखादं मृत्यूपत्र किंवा इच्छापत्र करायचं असेल तर तुम्हाला सबस्टंटिव्ह लॉचं, म्हणजे आता विल आपण कुठल्या लॉनुसार बनवतो तर इंडियन सक्सेशन ऍक्ट, तर तुम्हाला इंडियन सक्सेशन ऍक्टचे सेक्शन 76 to 111 ह्या सेक्शनचं नॉलेज असणं आणि त्याचा अभ्यास असणं गरजेचं आहे। Will is the example of drafting, pleading and conveyancing. Will म्हणजे मृत्यूपत्र, तर हे विलचा जो ड्राफ्ट असतो, तर तो ड्राफ्ट म्हणजे ड्राफ्टिंगचं, प्लीडिंग आणि कन्व्हिन्सिंग ह्या तिघांचं एक एक्झाम्पल आहे। कन्व्हिन्सिंग मीन्स व्हॉट? कन्व्हिन्सिंग मीन्स हस्तांतरण करणे, म्हणजे एका व्यक्तीची प्रॉपर्टी दुसऱ्या व्यक्तीला हस्तांतरण करणे, आणि ते हस्तांतरण ज्या डॉक्युमेंटने आपण करतो त्याला म्हटलं जातं कन्व्हिन्सिंग। मग आता विल तयार करताना त्या विल मधले कुठले कुठले कंटेंट आले पाहिजे? फर्स्ट, द नेम ऑफ द टेस्टेटॉर। टेस्टेटॉर मीन्स जी व्यक्ती विल तयार करत आहे ती व्यक्ती। नेम ऑफ द टेस्टेटॉर, एज, ऍड्रेस, ऑक्युपेशन, ऑल इन्फॉर्मेशन रिलेटिंग टू दॅट टेस्टेटॉर। सेकंड इज नेम, एज, ऑक्युपेशन अँड ऍड्रेस ऑफ ऑल द पर्सन्स ऑन हूज फेवर द विल
इज मेड मीन्स द बेनिफिशियरी. त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन ऑफ द प्रॉपर्टी, ज्या प्रॉपर्टी विषयी आपण विल तयार करणार आहोत तर त्या प्रॉपर्टीचं डिस्क्रिप्शन त्या विलमध्ये देणं आवश्यक असतं. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा पॅरा त्या विलमध्ये सगळ्यात महत्वाचा शेवटी एक पॅरा असतो, साऊंडनेस ऑर साऊंड स्टेट ऑफ माइंड ऑफ द टेस्टेटॉर. मीन्स व्हॉट, तर जी व्यक्ती विल तयार करत आहे, मृत्यूपत्र तयार करते किंवा इच्छापत्र तयार करत आहे, तर ज्यावेळी ती व्यक्ती तिचं मृत्यूपत्र किंवा इच्छापत्र तयार करते तर त्यावेळी तिची मानसिक स्थिती चांगली आहे, ती व्यक्ती साऊंड माइंड आहे असं एक मेडिकलच्या दृष्टीने तिथे आपल्याला एक इव्हिडन्स देणं आवश्यक असतं. तर त्यावेळी जी व्यक्ती मृत्यूपत्र करते त्यावेळी त्या व्यक्तीने त्या विलमध्ये हे मेन्शन केलं पाहिजे की आय एम अ साऊंड माइंड पर्सन, माझी मानसिक स्थिती आत्ता चांगली आहे आणि मी जे काही करत आहे ते समजून घेण्याच्या परिस्थितीमध्ये मी आहे, आणि हेच त्या विलमध्ये येणं आवश्यक आहे. प्लस तसं एक मेडिकल सर्टिफिकेट सुद्धा आपल्याला डॉक्टरकडनं घेऊन त्या विलला आपल्याला जॉईन करावं लागतं. तसंच ज्यावेळी ती व्यक्ती विल तयार करते त्यावेळी दोन विटनेसेस तिथे समोर असणं आवश्यक असतं आणि त्या विटनेसेस समोर त्या टेस्टेटॉरने त्या विलवर साईन केली पाहिजे, जेणेकरून जर उद्या एखादा डिस्प्यूट त्या विलशी रिलेटेड क्रिएट झाला तर ते दोन विटनेसेस सांगू शकतील की ह्या व्यक्तीने जेव्हा विल केली त्यावेळी ही व्यक्ती साऊंड माइंड होती, जे काही विल तयार करत आहोत ते समजून घेण्याच्या कंडिशनमध्ये होती आणि आमच्यासमोर ह्या व्यक्तीने विल तयार केलेली आहे हे सांगण्यासाठी दोन विटनेस तिथे आवश्यक असतात. मग ज्यावेळी आपण विल तयार करत असतो त्यावेळी आपल्याला विलशी रिलेटेड इंडियन सक्सेशन ऍक्ट, तर ह्या लॉचं आपल्याला अगदी व्यवस्थित नॉलेज असणं आवश्यक असतं. आता मी तुम्हाला एक ड्राफ्ट दाखवते विलचा की कशा प्रकारे विल ऍक्च्युअलमध्ये ड्राफ्ट केली जाते. आय विल शो यू द स्पेसिमेन ऑफ विल. तर ज्यावेळी आपण विल करतो त्यावेळी आपल्याला आधी हे माहीत असणं आवश्यक आहे की विल रजिस्टर्ड करावी की अनरजिस्टर्ड. ऍक्च्युअली ऍज पर लॉ देअर इज नो कंपल्शन ऑफ रजिस्ट्रेशन ऑफ द विल, पण फ्युचरमध्ये त्याच्याशी रिलेटेड काही प्रॉब्लेम क्रिएट व्हायला नको म्हणून विल रजिस्टर करणं उत्तम. पण नाही रजिस्टर केली एखाद्या व्यक्तीने, त्याला विल रजिस्टर करायला वेळ नाही मिळाला, तरीही ती विल ऍज अ कायदेशीर विल म्हणून मानली जाते. ज्यावेळी आपण विल रजिस्टर करतो तर त्यासाठी नो स्टॅम्प ड्युटी इज रिक्वायर्ड टू बी पेड ऑन अ विल, देअरफोर अ विल कॅन बी मेड ऑन एनी प्लेन पेपर. नाऊ आय विल शो यू द ड्राफ्ट ऑफ विल. सी, हिअर इज आय मिस्टर डॅश, एज, ऑक्युपेशन, रेसिडन्स, ऍड्रेस, डेट, हिअर बाय मेक दिस ॲज माय लास्ट विल अँड टेस्टामेंट. तर ज्यावेळी ती व्यक्ती विल तयार करते तर त्यावेळी त्या व्यक्तीने त्या विलमध्ये मेन्शन केलं पाहिजे की ही त्याची फर्स्ट विल आहे की याआधी त्याने एखादी विल केलेली आहे, आणि ती जेव्हा तो दुसरी विल करतो तेव्हा ऍटोमॅटिकली पहिली विल ही त्याची रद्द होत असते, त्यामुळे त्या सेकंड विलमध्ये त्याने हे मेन्शन करणं आवश्यक असतं. आय हॅव नॉट मेड एनी विल ऑर एनी टेस्टामेंटरी डॉक्युमेंट अर्लियर, हाऊ एव्हर इफ एनी मेड आय हिअर बाय रिव्होक माय ऑल प्रिव्हियस विल अँड कोडिसिल्स इफ एनी अँड हिअर बाय स्टेट अँड डिक्लेअर दॅट दिस इज माय लास्ट विल अँड टेस्टामेंट. हा पॅरा तिथे महत्वाचा असतो. आता सेकंड थिंग की ज्या व्यक्तीच्या बेनिफिटसाठी ती व्यक्ती विल बनवत आहे तर त्या व्यक्तीचं सर्व डिटेल त्या विलमध्ये देणं आवश्यक आहे. नेम ऑफ द दॅट पार्टीज, एज, ऑक्युपेशन, ऍड्रेस अँड हिज स्टेटस. नेक्स्ट पॅरा असतो डिस्क्रिप्शन ऑफ द प्रॉपर्टी, म्हणजे ज्या प्रॉपर्टीशी रिलेटेड विल केली जात आहे, मृत्यूपत्र केलं जात आहे, तर त्या प्रॉपर्टीचं पूर्ण डिस्क्रिप्शन त्या विलमध्ये देणं आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल इथे दिले, आय ओन अँड पझेस द फॉलोईंग इमोव्हेबल प्रॉपर्टी. ज्यावेळी विल केलं जात आहे तर ज्या प्रॉपर्टीशी रिलेटेड ते विल केलं जात असेल तर ती प्रॉपर्टी त्यावेळी एक्झिस्टन्समध्ये असणं आवश्यक आहे.
जर ती प्रॉपर्टी फ्यूचर मध्ये क्रिएट होणार असेल तर त्या प्रॉपर्टीशी रिलेटेड विल तुम्ही बनवू शकत नाही। तर ज्यावेळी तुम्ही त्या प्रॉपर्टीचं हस्तांतरण करत आहात तर त्यावेळी ती प्रॉपर्टी एक्झिस्टन्स मध्ये असणं आवश्यक असतं। आता बंगलो बाय नेम, जर एखादा बंगला असेल आणि तो तुम्ही विल मध्ये कोणाला देत असाल तर त्या बंगल्याची सर्व माहिती, त्याचा कुठल्या सर्वे नंबर मध्ये आहे, कुठली सोसायटी आहे, त्याचा ऍड्रेस, जर एखादा फ्लॅट असेल तर फ्लॅट नंबर, फ्लोअर, एरिया, ऍड मेजरिंग, त्याच्यानंतर कुठल्या विंग मध्ये आहे, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन कुठलं, सर्वे नंबर कुठला, ही प्रत्येक डिटेल माहिती त्या प्रॉपर्टीशी रिलेटेड आपल्याला त्या ड्राफ्ट मध्ये देणं आवश्यक असतं। त्याच्यानंतर आय हिअर बाय बिक्वेथ माय बंगलो बाय नेम डॅश ॲज डिस्क्राईब अबाउट टू माय सन दॅट इज ॲब्सोल्युटली अँड फॉर एव्हर। तर हा शब्द महत्वाचा आहे की जी विल तुम्ही ज्या व्यक्तीच्या नावाने करत आहात तर तुम्ही त्याला ॲब्सोल्यूट टायटल तिथे ट्रान्सफर करत आहात, म्हणजे पूर्ण अधिकार तुम्ही त्या व्यक्तीला त्या विलने तिथे देत आहात हे त्या विलमध्ये मेन्शन असणं आवश्यक आहे। त्यानंतर जर तुमची काही मोहेबल प्रॉपर्टी असेल, आता मोहेबल प्रॉपर्टी मीन्स जर तुमचे काही पैसे असतील बँकेत, काही सोनं असेल, दागदागिने असतील, तर ते सुद्धा तुम्ही विलने तुम्हाला हव्या त्या व्यक्तीला तुम्ही तिथे देऊ शकतात, पण त्या प्रत्येकाचं डिटेल तुमच्या त्या ड्राफ्टमध्ये, त्या विलमध्ये मेन्शन असणं आवश्यक आहे। आणि तुम्ही त्या प्रॉपर्टीचं टायटल त्या व्यक्तीला ॲब्सोल्युटली अँड फॉर एव्हर देत आहात, म्हणजे कायमस्वरूपी आणि कुठलीही कंडिशन न घालता तुम्ही ती प्रॉपर्टी समोरच्या व्यक्तीला देणार आहात असं त्या विलमध्ये तिथे मेन्शन असणं आवश्यक असतं। आणि त्यानंतर सर्वात लास्ट आणि महत्वाचा पॅरा म्हणजे आय एम इन अ साऊंड स्टेट ऑफ माइंड अँड हेल्थ अँड आय हॅव मेड धिस विल विदाउट एनी ड्युरेस अँड आउट ऑफ माय फ्री विल नोविंग फुल्ली वेल द कॉन्सिक्वन्सेस ऑफ धिस टेस्टामेंट। तर त्या विलमध्ये हे मेन्शन असणं आवश्यक आहे की मी कोणाच्याही दबावामध्ये न येता माझ्या स्वतःच्या इच्छेने सदरची विल करत आहे आणि ही विल करताना माझी स्टेट ऑफ माइंड हे खूप व्यवस्थित आहे, माझी मानसिक स्थिती योग्य आहे आणि मी जे काही करत आहे ते समजण्याची माझी कॅपॅसिटी आहे। तर ह्या गोष्टी त्या विलमध्ये मेन्शन असणं आवश्यक असतं। आणि सर्वात शेवटी विटनेसेसच्या सिग्नेचर आणि टेस्टेटॉरची सिग्नेचर, तर ह्या सगळ्या महत्वाच्या गोष्टी तुमच्या ड्राफ्टमध्ये आल्या पाहिजे, तरच तुमचा ड्राफ्ट हा कायदेशीररित्या एक व्हॅलिड ड्राफ्ट तिथे ठरू शकतो। आणि जर तुम्ही याच्यामध्ये कुठल्याही चुका केल्या, जर तुम्ही प्रॉपर्टीचं वर्णन दिलेलं नसेल किंवा मोहेबल प्रॉपर्टी, इमोहेबल प्रॉपर्टी ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित तिथे मेन्शन केलेल्या नसतील आणि जर क्लिअर मिनिंग त्या विलचं तिथे स्पष्ट होत नसेल तर फ्युचरमध्ये त्या डॉक्युमेंटविषयी डिस्प्यूट निर्माण होऊ शकतात। म्हणून जो कुठलाही ड्राफ्ट तुम्ही बनवणार आहात त्या प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही लीगल लँग्वेजनुसारच योग्य रीतीने तो ड्राफ्ट तयार करणं खूप महत्वाचं असतं। ओके, दिस इज द एक्झाम्पल ऑफ विल। नाउ इन नेक्स्ट लेक्चर वी विल सी द अनदर ड्राफ्ट। थँक्यू।